राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाबाबत आजपासून 3 दिवस निवडणूक आयोगामध्ये सुनावणी। शरद पवार दिल्लीला रवाना, सुनावणीला अजित पवार उपस्थित राहण्याची शक्यता। ओबीसींवरच्या भुजबळांच्या भूमिकेला वडेट्टीवारांचा विरोध, दोन समाजात तेढ निर्माण होत असल्यास पाठिंबा नाही, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य। छगन भुजबळांना आता माझा व्यक्ती म्हणूनही विरोध असेल, मनोज जरांगेंचा हल्ला बोल, आज कल्याणमध्ये सभा। मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा ज्ञानोबा तुकोबांना साकडं, सरकारला सद्बुद्धी देण्याचं आवाहन। मंदिरातील दानपेट्या काढल्या तर मंदिराची देखरेख न करता पुजारी पळून जातील, विजय वडेट्टीवार यांच्या वादग्रस्त विधानानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता। डिलाइट रोड पुलाचं याच आठवड्यात औपचारिक उद्घाटन होण्याची शक्यता, उड्डाण पुलाचं आधीच उद्घाटन केल्यानं आदित्य ठाकरेंवरती गुन्हा दाखल झाला होता। मालेगावच्या सूतगिरणी कर्ज फसवणूक प्रकरणी शिवसेना उपनेते अद्वै हिरेंची पोलीस कोठडी आज संपणार, अद्वै हिरेंना मालेगाव कोर्टामध्ये हजर केलं जाणार। अकोल्यामध्ये गावगुंडाचा अल्पवयीन मुलीवर अमानवी अत्याचार, सिगरेटचे चटके आणि मुंडन करत लैंगिक शोषण, आरोपी अटके। मुंबईमध्ये आजपासून पुढचे 13 दिवस 10% पाणी कपात, देखभाल दुरुस्तीसाठी पाणी कपातीचा निर्णय, पाणी जपून वापरण्याचं महापालिकेचं आवाहन। राज्यात काही भागात थंडीची चाहूल, पुढचे 3 दिवस किमान तापमानामध्ये घट होण्याचा अंदाज। शासन आपल्या दारी कार्यक्रम आज भंडाऱ्यामध्ये, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित राहणार। निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजस्थानमध्ये पंतप्रधान मोदींच्या 2 प्रचारसभा आणि रोड शो, तर गृहमंत्री अमित शहांच्या 3 प्रचारसभा। इस्रायलकडून गाझापट्टीच्या दक्षिणेकडच्या भागात हल्ले सुरू, पोलिसांची सुटका करण्यासाठी 5 दिवस युद्ध थांबवणार, अमेरिका इस्रायल आणि हमास यांच्यात तात्पुरता करार। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।